महाराष्ट्राला त्याच्यात जास्त गोल्ड मिळालेत आणि महाराष्ट्राने गोव्याला सगळ्यात पहिलं गोल्ड मेडल मिळालं. म्हणजे ते सरप्रायझिंग होतं. गोव्यातल्या बाबू गावकरनी नॅशनल चॅम्पियनला हरवलं. जे काय गोव्यातल्या ग्रामीण भागातलं जे टॅलेंट आहे ते इथं यायला पाहिजे. तुमच्याकडे चांगले स्विमर असतील गावात. बाबू गावकरचं जर तुम्ही टायमिंग बघितलं, म्हणजे कुणीही काही सांगितलं जर तुम्ही टायमिंग बघितलं त्याचं, ते ज्या स्पर्धेमधलं दिलेलं टायमिंग आहे दॅट इट सेल्फ इज अ रेकॉर्ड. समजा आज त्यांनी 14चा टायमिंग दिलाय तर तो 12चा कसा होईल? ऑलिम्पिक रेकॉर्डला 12चा टायमिंग कसा करता येईल? ऑलिम्पिकमध्ये समजा 11चा टायमिंग असेल तर कसा करता येईल? त्याच्या दृष्टिकोनातून त्याचा प्रवास सुरू होणार तुम्हाला. आणि आता समजा तो मुलगा आम्हाला मिळाला, आम्ही आता ते फेडरेशन त्याला अजून घासणार, पण आज नॅशनल गेमच्या माध्यमातून कुठेतरी गोव्याला एक स्पोर्ट्स कल्चर लाभलं आहे. नॅशनल गेममुळे गोव्याला न भूतो न भविष्य असं इन्फ्रास्ट्रक्चर लाभलं आहे. 37वे राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा गोवा अनेक गोष्टीसाठी चर्चेत राहील. मला असं वाटतं दिस इज वन काइंड ऑफ एक मुद्दा असेल हा की ज्याच्यामध्ये गोव्याने एवढ्या मोठ्या प्रमाणात या खेळांना संधी दिली, रिजनल स्पोर्ट्सला इन्क्लूड केलं. असंच इन्फ्रास्ट्रक्चर महाराष्ट्राला 94च्या नॅशनल गेममध्येच लाभलं, 2008च्या यूथ कॉमनवेल्थ गेम्समध्ये लाभलं. जॉईंट काम ह्याच्यासाठी की मी उद्या जर समजा एखादी भाला फेकतोय तर मी कसा फेकतोय ह्याला पाहायला एक उदाहरण लागतं. मी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचा सेक्रेटरी म्हणून गोव्याला साथ घालतो की आपण एकत्र या, आपण बसूया. जर काही तुम्हाला आमच्याकडून घेता आलं, काही प्रशिक्षक तुम्हाला लाभले, काही तुम्हाला आम्ही काही ट्रेनर पडले की आपण एखादा जॉईंट कॅम्प करू शकतो का? येत्या काळामध्ये गोव्यातले आज 35 ॲथलीट आहेत ना, गोव्यात स्पोर्ट्सची आज सुरुवात झाली आहे. 35चे आपल्याला 50 कसे करता येईल त्यासाठी महाराष्ट्र गोव्याला साथ द्यायला तयार आहे. नमस्कार, मी ऋषिकेश. गोवन वार्ता लाईव्ह आणि प्रुडंट मीडियाच्या या खास 37व्या नॅशनल गेम्सच्या या खास एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. गेम्स सुरू आहेत, आजूबाजूला सगळं खेळमय वातावरण सुरू आहे. गोव्यासाठी सुद्धा एक आनंदाचे असे वातावरण म्हणजे गोव्यानं सुवर्ण पदकांमध्ये देखील भरभरून अशी घवघवीत यशाची कामगिरी केलेली आहे. पण भारतभरामध्ये एक राज्य सध्या गाजतं आहे ज्यानं गोल्ड मेडल्समध्ये किंवा ओव्हरऑल मेडल्समध्ये स्वतःचं द्विशतक केलेलं आहे. ते राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्य याच्याकडे नेहमीच आपण सामाजिक किंवा राजकीय किंवा खेळाच्या दृष्टिकोनानं असेल, फिल्म इंडस्ट्रीच्या दृष्टिकोनानं असेल, आपण त्यांच्याकडे बघतो, त्यांचा आदर्श देखील घेतो. अनेक राज्य आहेत त्यांचा महाराष्ट्राचा आदर्श घेतात. महाराष्ट्र राज्याच्या या सगळ्या यशाकडे, त्यांच्या यशाकडून आपण काय घ्यावं त्यांच्याशी विचारविमर्श करण्यासाठी आपल्यासोबत आज महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे सचिव नामदेव शिरगावकर सर आहेत. सर, तुमचं स्वागत. जे स्वतः एक फॅन्सिंग या खेळ प्रकाराचे प्लेयर राहिलेले आहेत. सर, तुमचं स्वागत आणि खूप खूप धन्यवाद म्हणतो मी की तुम्ही आज आम्हाला या ठिकाणी बोलण्यासाठी उपस्थित आहात. आणि एक प्रकारे तुम्हाला देखील कॉंग्रॅच्युलेशन. महाराष्ट्रानं 200 नंबर हा आकडा पार केलेला आहे. ह्या आकड्याकडे आणि एकंदर ह्या यशाकडे तुम्ही पहिल्यांदा कसं बघता? मला तर सर्वप्रथम सर्व गोवाच्या आणि सर्व भारताच्या नागरिकांना मी मनापासून आभार मानतो की आपण दिलेला सपोर्ट, आपण दिलेला जो काही आशीर्वाद या रूपाने महाराष्ट्राची मुलं आज जे कामगिरी केली, एक अनन्यसाधारण अशी कामगिरी महाराष्ट्राच्या मुलांनी केली. महाराष्ट्र सध्या देशात नंबर 1 आहे. अबकी बार 200 पार हे असं आमचं मिशन होतं आणि आज मिशन आजच्या दिवशी ते आम्ही कंप्लीट केलं. आज आम्ही 203 मेडल आमचे संपूर्ण आहेत. अजूनही खेळाडू आमच्या एरिनामध्ये खेळत आहेत आणि मला असं वाटतं की अजून आमच्याकडे साधारण अजून 15 मेडल्स या स्पर्धेमधून येतील आणि महाराष्ट्र एक नवीन रेकॉर्ड प्रस्थापित करत आहे. गोव्याच्या भूमीमध्ये आज अत्यंत आनंद होते. गोवा आणि महाराष्ट्र असं काही वेगळं नाही आणि आपण एकमेकांचेच भाऊ आहोत आणि या परिस्थितीमध्ये अशा चांगल्या वातावरणात महाराष्ट्राला हे सुयश संपादन करता आलं. मला असं वाटतं की ही खूप मोठी ऐतिहासिक कामगिरी आहे आणि असा रेकॉर्ड न भूतो न भविष्य महाराष्ट्राने याच्या आधी केला नाही आणि तो आज या 37व्या नॅशनल गेममध्ये झालेला आहे. बरोबर. सर, प्रत्येक राज्यामध्ये विविध प्रकारच्या खेळ संघटना असतात, क्रीडा संघटना असतात. त्यांच्या प्रकारे कामं सुरू असतात. महाराष्ट्रामध्ये देखील महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना ज्याचे तुम्ही सचिव आहात, या संघटनेविषयी सांगा. काय आहे ही संघटना, कशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये ही बॉडी एक खेळाडूंसाठी आणि कोचेससाठी कार्यरत आहे? मी सर्वप्रथम भारतीय ऑलिम्पिक संघटनेचा कार्यकारी सदस्य म्हणून निवडून आलो 2013ला. मी सर्वात तरुण सदस्य म्हणून निवडून आलो. बरोबर.
त्याचबरोबर मग मी त्याच्यानंतर माझ्या एका खेळाचा आशियाई संघाचा सेक्रेटरी झालो आणि एशियन लेवलवरती पण काम केलं. मी एशियन, कॉमनवेल्थ, त्याचबरोबर ऑलिम्पिक्स या स्पर्धांमध्ये सहभागी केला. लंडन ऑलिम्पिक्स असो, रिओ असो, टोकियो असो. हे करत असताना माझ्या मनामध्ये खंत होती की अरे मी सगळं करतोय, आंतरराष्ट्रीय लेवलवरती मी फिरतोय, पाहतोय, माझ्या राज्यासाठी मला काहीतरी करायचं आहे. मग मी काय करू शकतो? तर मला असं वाटलं की महाराष्ट्र ऑलिम्पिक असून मी जर काम केलं तर बरं होईल. म्हणून मी 2021ला ही महाराष्ट्र ऑलिम्पिक असूनची निवडणूक लढली आणि मी निवडणूक जिंकून आलो. आणि जिंकून आल्याबरोबर लगेच 2022ला नॅशनल गेम्स लागले, गुजरात नॅशनल गेम्स. आणि मग गुजरात नॅशनल गेमची तयारी कशी करायची, मग खेळाडूपोटी असणारा अनुभव, खेळाडूमध्ये असणारं सगळं माझ्याकडे असणारा अनुभव करून मग त्यांचं कौशल्य लावलं. आणि मग तो चमू आमचा जवळजवळ 800 लोकांचा चमू गुजरातमध्ये सहभागी झाला होता. आणि 800 लोकांना पूर्णपणे कम्फर्टेबली त्यांचं संपूर्ण नियोजन, त्यांचा ट्रेनिंग कॅम्प, त्यांचा कोचिंग प्रोग्राम, त्या कोचेसला सगळ्यांचे सगळं हे करून असा एक आम्ही चांगला कोचिंग प्रोग्राम तयार केला. तो कोचिंग प्रोग्राम पहिला आम्ही लॉन्च केला. आणि तो कोचिंग प्रोग्राम केल्यानंतर आम्हाला वाटलं की आमचं जे खेळाडू जर आज 10% देत होते फॉर एक्झाम्पल, तर ते त्यांची 12%, 15%, 20% त्यांची कॅपॅसिटी वाढली. आणि मग त्याच्यानंतर मग आमच्या सगळं नियोजन, मग त्यांना संपूर्ण प्रवास खेळाडूंना आम्ही सुखकर असा विमानाचा प्रवास दिला. त्यावेळेस बऱ्याचशा लोकांनी माझ्यावर टीका केली की नामदेव शिरगावकर वेगळी पॉलिसी आणतायत. शासनाचे काही लोकांनी टीका करायला सुरुवात केली की नाही, असं शक्य नाही, एवढे पैसे खर्च करायचे नाहीत, आपल्याला ट्रेननी जायला पाहिजे. पण माझ्याकडे खेळाडू हा नेहमी केंद्रबिंदू होता. खेळाडूला जोपर्यंत तुम्ही त्याला कम्फर्ट वागणूक देत नाही, त्याला कम्फर्ट ठेवत नाही, तो त्याच्याकडून तुम्ही परफॉर्मन्सची काय अपेक्षा करणार? मी खेळत असताना मी रेल्वेच्या डब्यामधून अनरिझर्वेशनच्या डब्यातून ट्रॅव्हल केलेलं आहे, खाली झोपून ट्रॅव्हल केलेलं आहे, पेपर टाकायचो आणि आम्ही झोपायचं का लांब पल्ल्याचा प्रवास होता. आणि त्या परिस्थितीमधून येऊन खेळाडूंनी खेळायचं आणि परफॉर्मन्स द्यायचा. तर मला असं वाटतं दिस इज नॉट फेअर, खेळाडूवरती अन्याय. म्हणून मी खेळाडू म्हणून पहिला खेळाडूचा विचार केला आणि खेळाडूला कम्फर्ट सगळ्या गोष्टी द्यायला सुरुवात केली. आणि त्यांना कॅम्प, आमच्याकडे स्पेशल डाएट, अशा सगळी व्यवस्था आम्ही खेळाडूंना केली. आणि त्याचं फलश्रुती म्हणून जो महाराष्ट्र 4थ्या नंबरला होता, तो महाराष्ट्र गुजरातमध्ये संपूर्ण राज्यामध्ये 1ल्या नंबरला आला. आणि मग तो अनुभव गाठीशी घेऊन वर्षभराच्या नंतर मी महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र ऑलिम्पिक गेम्स लॉन्च केले. 10,556 खेळाडू, जवळजवळ 44 स्पोर्ट्स असेच अशा पद्धतीने. आणि 36 प्लस एक्स्ट्रा आमच्याकडे काही 4-5 स्पोर्ट्स, असे स्पोर्ट्स मिळून आम्ही महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा सुरू केली. त्यामुळं महाराष्ट्रातल्या खेळाडूंना एक राज्य लेवलवरती ऑलिम्पिकसारखं एक प्लॅटफॉर्म मिळालं. तोही 25 वर्ष बंद झालेली स्पर्धा होती महाराष्ट्रात ती. मी आलो, त्याच्यावर इनिशिएटिव्ह केलं, त्याचं काम केलं, त्याचा प्रोग्राम बनवला, शासनाला सादर केला, गव्हर्नमेंटने त्याला अप्रूव्ह केलं. महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असूनचे अध्यक्ष सन्माननीय अजित पवार हे स्वतः क्रीडाप्रेमी आहेत. त्यांनी मला प्रत्येक माझ्या प्रोग्रामला त्यांनी मला सपोर्ट केला. त्या प्रत्येक प्रोग्रामला मला त्यांनी गायडन्स केला. आणि त्यांनी मला माझे जे काही मी प्रपोजल त्यांना दिलं त्याच्यावरती त्यांनी शासनाकडून त्याच्यासाठी फंड असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल त्या मंजूर करून आणून दिल्या आणि ते एक्झिक्यूट करायसाठी ताकद दिली. कुठल्याही खेळाडूच्या मागे, कुठल्याही स्पोर्ट्स ॲडमिशनच्या मागे जोपर्यंत संघटनांच्या मागे शासन उभं राहणार नाही, तोपर्यंत कुठलीही गोष्ट शक्य होणार नाही. मग तसा प्रोग्राम केल्यानंतर आज इथलं बघा, गोव्यातलं शासन, गोव्यातले मुख्यमंत्री, गोव्यातले क्रीडा मंत्री स्वतःच हातीने हजर आहेत. त्यांनी स्वतः एवढं सगळं एफर्ट घेऊन हे सगळे गेम सक्सेस केले. अदरवाईज जर शासन ह्या ठिकाणी इन्व्हॉल्व नसतं, गव्हर्नमेंट या ठिकाणी होतं, एवढा मोठा प्रोग्राम हा अशक्य होता. सर, दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक गेम्स अशा आहेत या नॅशनल गेम्सच्या निमित्तानं स्वतः पत्रकार म्हणून मला अनुभवता आल्या की ज्या गेम्स अशा आहेत की मी नावं ऐकली आहेत किंवा टी व्हीवरती पाहिलेल्या गेम्स आहेत ज्याची नावं मला माहिती नाही आहेत. एखाद्या राज्याच्या रिजनल गेम्स असतील किंवा गटकासारखा खेळ प्रकार जो पंजाब राज्यातून आहे किंवा कलरीपयट्टू जो केरळमधून आहे, अशा प्रकारचे खेळ प्रकार नॅशनल गेम्समध्ये आणि त्याच्यानंतर इंटरनॅशनल लेवलवरती घेऊन जाण्याचा आपल्या संघटनांचा प्रयत्न तुम्ही कसं पाहताय? कारण ग्रामीण भागातील खेळाडूंना खऱ्या अर्थानं यांची नावं माहीत नाही आहेत किंवा जरी टी व्हीमध्ये पाहिली असली तरी त्यांना काय नेमका हा प्रकार आहे हेच माहिती नसतं. त्याच्याबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीनं हे खेळ प्रकार सर्वसामान्य माणसांपर्यंत, खेळाडूंपर्यंत पोहोचले पाहिजे? 37वे राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा गोवा अनेक गोष्टीसाठी चर्चेत राहील.
मला असं वाटतं दिस इज वन काइंड ऑफ एक मुद्दा असेल हा की ज्याच्यामध्ये गोव्याने एवढ्या मोठ्या प्रमाणात या खेळांना संधी दिली, रिजनल स्पोर्ट्सला इन्क्लूड केलं. मी जेव्हा कधी गोव्यात येतो मला आजही गोवा खूप माझ्या मनाशी हृदयाशी जुळलेला आहे. गोव्यात अजूनही कल्चर आहे, गोव्यामध्ये अजूनही जुनं सगळ्या पद्धतीने हे जातं. गोव्यातल्या मंदिरांमध्ये पारंपरिकता असते. गोव्यात अजूनही मी कधी आलो नाटक असू द्या बाकीच्या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात. तसं आज गोव्याने जे पारंपरिक खेळ आहे त्याची परंपरासुद्धा मला असं वाटतं ह्या माध्यमातून जपलेली दिसते. मग त्याच्यामध्ये घटका असो, त्याच्यामध्ये लगोरी असो. काल लगोरीची मॅच बघितली, गोवा सुंदर खेळलं, महाराष्ट्राला हरवलं त्यांनी. तर मला असं वाटतं पारंपरिक खेळामध्ये आवडीने लोकांना त्या ठिकाणी आल्या. आणि हा जो खेळ म्हणजे काय, हा खेळ आहे स्वतःला तंदुरुस्त ठेवण्याचा आणि एंटरटेनमेंट आणि मनाचं आणि तुमच्या बुद्धिमत्तेचं एक कौशल्य वाढवण्याचा एक प्रकार आहे. मग त्यामध्ये तो खेळ कोणताही असो. तर मला असं वाटतं जे काही पारंपरिक खेळ आज या ठिकाणी इन्क्लूड झालेत त्या मुलांच्या चेहऱ्यावर जे काय हसू आलं आहे किंवा जे त्यांना आनंद होतो आहे ते चैतन्य आलं आहे आणि त्या रूपाने जे काही त्यांच्या घरात ते मेसेज घेऊन चाललेत की आम्ही नॅशनल गेममध्ये खेळून आलो. मला असं वाटतं आज एक चांगला उपक्रम आणि चांगला हे केलं की आपल्याला यामुळे चांगलं प्लॅटफॉर्म मिळालं मुलांना नवीन पारंपरिक खेळामध्ये. पारंपरिक खेळाडूंना प्रोफेशनल खेळांमध्ये प्लॅटफॉर्म मिळाला. बरोबर, म्हणजे याच मिक्स झालं. म्हणजे कसं झालं की जो ऑलिम्पिक खेळ आहे त्याच्याबरोबरच आज पारंपरिक खेळ उभा राहिला आणि ते एकमेकांना समजू शकले, पाहू शकले. याची ओढ होती पारंपरिक खेळांना. देशी खेळांना ऑलिम्पिकची ओढ आहे आणि ऑलिम्पिकची खेळांना देशी खेळांची ओढ आहे. बरेचशी लोक मी बघितली फक्त पाहायला आली होती की हे काय आहे, हा काय घटका काय प्रकार आहे, कलरीपट्टू काय प्रकार आहे, हे पाहायला लोक बरेच आले. आणि मला असं वाटतं एक शोकेस केलं. याच्यातून आता लोक कशी घेतील, ती खेळाची मांडणी कशी होईल, ते खेळ किती सक्सेस होतील त्याच्यावरती त्यांचं फ्युचर आहे. ऑलिम्पिकमध्ये पण दरवर्षी 4 खेळ 5 खेळ नवनवीन येतात. 2020 अजेंडामध्ये तुमच्याकडे 2 खेळ घ्यायची सोय होती. आता 2020+5चा अजेंडा लॉन्च झाला. त्यामुळे लॉस एंजलिसमध्ये जवळजवळ 5 खेळाडू 5 नवीन खेळ इन्क्लूड केले जात आहेत. लक्षात घ्या. त्याच धर्तीवर आज गोव्याने मला वाटतं 6 ते 7 नवीन खेळ इन्क्लूड केलेत. तर तो एक चांगला प्रयत्न आहे. ह्या क्रीडा प्रकारांमध्ये जे येणारी जी पिढी असते, अगदी सर्वसामान्य ग्रामीण भागातून येणारे प्लेयर्स असतात, त्यांना ट्रेनिंगचा अभाव असतो. त्याच्यानंतर जर एखाद्या प्रकारासोबत जर खेळायचं असेल, म्हणजे एखादं इन्स्ट्रुमेंट असेल किंवा टूल असेल, म्हणजे साधा आपण फेन्सिंगच्या वेळेस जी आपण तलवार घेतो त्या तलवार असेल किंवा जो सॅपेक टाकरा नावाचा जो बॉल आहे, तो टाकरा जवळजवळ 1,500 ते 2,000 रुपये किमतीचा बॉल आहे. सर्वसामान्य ग्रामीण भागातील मुलांनी ह्या गोष्टींच्यामुळे त्यांची प्रॅक्टिस थांबू नये किंवा ह्या गोष्टी त्यांना इझिली अवेलेबल व्हाव्यात. कराल की त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत देखील पोहोचतील. आणि ह्या गोष्टी कसं बघता की सर्वसामान्य मुलं आणि त्यांना सामान्य जीवनामध्ये त्यांना खायला प्यायला वांदे असतात. मी तुम्हाला महाराष्ट्राची स्कीम सांगतो. महाराष्ट्रामध्ये जो खेळ आज राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये अधिकृत लॉन्च झाला, ज्या मुलांना याच्यामध्ये पदकं मिळालीत, म्हणजे जे ऑफिशियल आहेत, डेमो नाही, त्यांना शासन आता गोल्ड मेडलला 7 लाख, 5 लाख, 3 लाख अशा पद्धतीची प्राईज मनी देत आहे. लक्षात घ्या. मला वाटतं की ह्या माध्यमातून एक इकॉनॉमी काम करते. कोचेसला काम मिळतं, मुलांना काम मिळतं. आज ही मुलं आज जरी टाकरा 1,500चा खरेदी करू शकली नसते तरी पण कोणीतरी त्यांना शासन म्हणून कोणीतरी त्यांना खरेदी करून देत आहे. ते खेळत आहेत, आलेल्या प्राईज म्हणून ते खरेदी करतील आणि त्यांना प्राईज मनी एवढं मिळतं आहे म्हणून अजून 10,000 खेळाडू मागे त्यांच्या पुढे की आम्हाला सुद्धा स्पर्धा आहे हे लक्षात घ्या. कॉम्पिटिशन कधी वाढतं जेव्हा तुम्हाला रिवॉर्ड्स मिळतो, अवॉर्ड्स मिळतो त्या लेवलवरती. म्हणून त्या लेवलचं काम करत असताना तुम्हाला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. ह्या गोष्टी तुम्हाला जेव्हा तुम्ही त्यांना प्लॅटफॉर्म निर्माण करून दिले ना, इकॉनॉमी वाढते. स्पोर्ट्स हे फक्त काही एकटं नाही, स्पोर्ट्स इज अ बिग इकॉनॉमी चालवतं. ह्याच्यामध्ये तुमच्या आज इथे खेळ झालं, कोणी पेंडाल लावलं, कोणी जेवायला दिलं, तसंच कोणी कोचिंग केलं, कोणी मॅन्युफॅक्चरिंग केलं, कोणी स्टेडियम बांधलं, कोणी काय केलं. त्यामुळे हे एक इकोसिस्टीम जनरेट होते. लक्षात घ्या. त्यामुळे खेळाडूंना आज जरी काही गोष्टी कठीण वाटत असल्या तरी येत्या काळामध्ये शासनाचा सहभाग झाल्यामुळे त्या गोष्टी बऱ्याचशा सुखकर होतील, सोप्या होतील, मला असं वाटतं. सर, दुसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे इतकं घवघवीत तुम्हाला यश मिळतं आहे, 200चा आकडा तुम्ही ऑलरेडी पार केलेला आहे. गोवा राज्यानं देखील 2011च्या दरम्यान काहीतरी
अगदी कमी मेडल्स, ओव्हरऑल कमी मेडल्स होते, पण त्याचा देखील एक विक्रमी टप्पा पार करून 35च्या वर मेडल्स गोवा राज्यानं देखील मिळवली आहेत. अशा प्रकारची गोष्ट होऊ शकते का की महाराष्ट्राचा जो काही मॅनेजमेंटचा भाग असेल, मग तो ट्रेनर्स पुरवण्यात असेल, कोचेस पुरवण्यासंदर्भातला असेल, किंवा जे काही इनबिल्ड तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, याचा सहभाग होऊ शकता का? कारण महाराष्ट्राकडून अनेक राज्य शिकतात, काही ना काहीतरी देवाणघेवाण असते आणि निश्चितच गोवा राज्याचं देखील महाराष्ट्रासोबत नेहमीच काही गोष्टींच्या संदर्भात देवाणघेवाण होत असते. मला असं वाटतं आज खूप सुंदर प्रश्न तुम्ही विचारला आणि गोवा माझ्या हृदयाशी आहे. म्हणजे आज जेव्हा मी गोवाचा विषय येतो, प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाला, भारताला तर अट्रॅक्शन आहे, जगाला अट्रॅक्शन आहे गोव्याचं. पण मी पाहिलेला गोवा कदाचित वेगळा आहे. म्हणजे जे माझे मित्र आहेत इथे, ज्यांच्यावर मी येतो, बसतो, ज्या ठिकाणी जातो, मी पाहिलेला गोवा, सांस्कृतिक गोवा मी पाहिला आहे. मी पाहिलेला गोवा असणाऱ्या गोव्याच्या भूमीमध्ये मी रात्री कीर्तन ऐकलेत, मी रात्री वेगवेगळी भजनं ऐकलेत. तो पाहिलेला गोवा आहे मी. पारंपरिक सांस्कृतिक वारसा असणारा गोवा आहे, तो आमच्यासाठी फार प्रेमळ आणि दुलाळ आहे. गोव्याला असणारी जी कल्चर आहे, आज गोवा दोन गोष्टीसाठी प्रसिद्ध. आज त्याचं स्वतःचं नैसर्गिक सौंदर्य आणि टुरिस्ट, त्याच्यामुळं असणारे टुरिस्ट. पण आज नॅशनल गेमच्या माध्यमातून कुठेतरी गोव्याला एक स्पोर्ट्स कल्चर लाभलं आहे. नॅशनल गेममुळे गोव्याला न भूतो न भविष्य असं इन्फ्रास्ट्रक्चर लाभलं आहे. आणि असंच इन्फ्रास्ट्रक्चर महाराष्ट्राला 94च्या नॅशनल गेममध्येच लाभलं, 2008च्या यूथ कॉमनवेल्थ गेम्समध्ये लाभलं. आणि यानंतर महाराष्ट्राने त्याचा चांगला फायदा घेतला आणि त्याच्यानंतर स्पोर्ट्समध्ये महाराष्ट्राने इन्व्हेस्टमेंट करून महाराष्ट्राने झेप घेतली. आज जे आपल्याकडे असणारं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग केलं आहे. आपण त्याला लेगसी प्रोग्राम म्हणतो. तो जर व्यवस्थित प्रोग्राम प्लॅन केला, येत्या काळामध्ये गोव्यातले आज 35 ॲथलीट आहेत ना, गोव्यात स्पोर्ट्सची आज सुरुवात झाली आहे. हे 35चे आपल्याला 50 कसे करता येईल, त्यासाठी महाराष्ट्र गोव्याला साथ द्यायला तयार आहे. महाराष्ट्र मदतीचा हात किंवा महाराष्ट्र गोव्याला सोबत घेऊन जायला तयार आहे. मी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचा सेक्रेटरी म्हणून गोव्याला साथ घालतो की आपण एकत्र या, आपण बसूया. जर काही तुम्हाला आमच्याकडून घेता आलं, काही प्रशिक्षक तुम्हाला लाभले, काही तुम्हाला आम्ही काही ट्रेनर पडले, की आपण एखादा जॉईंट कॅम्प करू शकतो का? जॉईंट कॅम्प ह्याच्यासाठी की मी उद्या जर समजा एखादी भाला फेकतोय, तर मी कसा फेकतोय ह्याला पाहायला एक उदाहरण लागतं की बाबा मी कसा 100 मीटर फेकू शकतो. मी माझा 25च का जातो, पण मग तो मुलगा फेकतो म्हणून मी फेकू शकतो. त्याचबरोबर मग भाला फेकणारा मुलगा निवडायचा कसा, त्याच्याकडे काय शरीरयष्टी असली पाहिजे, त्याचं वजन किती असलं पाहिजे, त्याची हाईट किती असली पाहिजे, या सगळ्याचं आदानप्रदान जर नॉलेज केलं तर मला असं वाटतं इथे एक चांगले ट्रेनिंग सेंटर सुरू होईल आणि आपण जॉईंटली करू शकतो. म्हणजे जसं आपण एकत्रच आहोत, आपलं जेवण जवळ एकच आहे, आपण एकमेकांच्या भाषा एकच बोलतो, कॉमन आहेत. आणि आजच्या कंडिशनमध्ये आपल्या बऱ्याचशा ठिकाणी शरीरयष्टी योग्य आहेत आणि आत्ताच्या सध्याच्या फॅसिलिटी चांगल्या झाल्यात. म्हणजे गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट चांगलं झालं आहे, ट्रेनच्या फॅसिलिटी चांगल्या आहेत, बसेसच्या आहेत. तर हे आदानप्रदान जर झालं थोडंसं स्पोर्ट्समध्ये, तर मला असं वाटतं की मुलांना कॉन्फिडन्स येऊन जाईल, गोव्याच्या ॲथलीटला कॉन्फिडन्स येऊन जाईल. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. मी मॉडर्न पेंटाथलॉन हा खेळ भारतात आणला, तो लॉन्च केला आणि जेव्हा महाराष्ट्राला सगळ्यात जास्त गोल्ड मेडल्स मिळालेले. हो, महाराष्ट्राला त्याच्यात जास्त गोल्ड मिळालेत आणि महाराष्ट्राने गोव्याला सगळ्यात पहिलं गोल्ड मेडल मिळालं. म्हणजे ते सरप्रायझिंग होतं. गोव्यातल्या बाबू गावकरनी नॅशनल चॅम्पियनला हरवलं आणि त्याच्यानंतर त्यातला स्पार्क जागा होणं. म्हणजे मला विशेष काय वाटतं की बाबू गावकरचं जर तुम्ही टायमिंग बघितलं, म्हणजे कुणीही काही सांगितलं, जर तुम्ही टायमिंग बघितलं त्याचं, ते ज्या स्पर्धेमधलं दिलेलं टायमिंग आहे, दॅट इट सेल्फ इज अ रेकॉर्ड. सी कसं आहे की तुम्ही देशातलं सगळ्यात बेस्ट टायमिंग दिलं आहे. तो काही कुठला असं काही तुम्ही आता वेट लिफ्टिंगचा इथं बोर्ड लागला तर काही कोणी प्लॅस्टिकच्या प्लेट लावून कोणी उचललं किंवा दुसरं असं नाही आहे. ही हॅज प्रूव्ह हिमसेल्फ ऑन द फील्ड. आणि त्याचं जे सिलेक्शन झालं आहे की ग्रामीण भागातून त्याला निवडण्यात आलं, त्याची धावपट्टू बघितली, त्यांनी त्यांच्या संघटनेने एक टॅलेंट सर्च प्रोग्राम केला, मुलांना धावायला सांगितलं, त्याच्यानंतर त्यातलं जो बेस्ट धावपट्टू निवडला मग त्याला शूटिंग शिकवली. दिस इज कमेंडेबल आहे, मी सांगतो तुम्हाला. आणि आता समजा तो मुलगा आम्हाला मिळाला, आम्ही आता ते फेडरेशन त्याला अजून घासणार आणि त्याला अजून त्याचं टायमिंग, समजा आज त्यांनी 14चा टायमिंग दिलाय तर तो 12चा कसा होईल? ऑलिम्पिक रेकॉर्डला 12चा टायमिंग कसा करता येईल? ऑलिम्पिकमध्ये समजा 11चा टायमिंग असेल तर कसा करता येईल? त्याच्या दृष्टिकोनातून त्याचा प्रवास सुरू होणार.
तर 3-4 महिन्यामध्ये जर गोव्यात असं काय करू शकतो, कलरीपट्टूचे सॉरी तुमच्या सपक टाकराचे खेळाडू बघा, बाकी बघा काही खेळाडूंनी जे जे काही यश मिळवले, काल योगामध्ये गोल्ड मेडल मिळालं, हे काय असंच नाही आलेलं आहे. एव्हरीथिंग इज व्हिडिओ, हे सगळं चालू आहे, लोक पाहतायत आणि परफॉर्मन्स बघून लोक टाळ्या वाजवत आहेत. तर मला असं वाटतं की थोडंसं कुठंतरी ग्रामीण भागातलं जे काय गोव्यातल्या ग्रामीण भागातलं जे टॅलेंट आहे ते इथं यायला पाहिजे. तुमच्याकडे चांगले स्विमर असतील गावात, चांगले डायव्हर मिळू शकतील तुम्हाला, समुद्रामध्ये जे काही नदीत पोहणारी मुलं आहेत ती चांगली वॉटर पोलोची टीम बनू शकते कदाचित, जी जशी जास्त वेळ ते पाण्यात राहू शकतात. त्याचबरोबर कोस्टल एरियामध्ये मातीमध्ये धावणारी मुलं चांगली लांब पल्ल्याची धावपट्टी बनवू शकतात. ह्या सगळ्या गोष्टीचं टॅलेंट सर्च करणं गरजेचं आहे. हे टॅलेंट महाराष्ट्रात सर्च होते कारण की महाराष्ट्रामध्ये मुलांना फॅसिलिटीज मिळतात, जॉब मिळतोय, मुलांना एक करिअर्स मिळतात, कोचेस मिळतात, कोचेसला आम्ही चांगल्या सॅलरी देतो. त्या सगळ्या गोष्टीची व्यवस्था आम्ही करतो, लक्षात घ्या. म्हणून मला असं वाटतं की कुठेतरी आपल्याला या संपूर्ण याच्यामधून आपल्याला हे ग्रामीण भागातली आणि शहरी भागातली या ठिकाणी एकत्रित योजना जर आपण केली ना, तर मी तुम्हाला सांगतो गोव्यात खूप टॅलेंट आहे. निश्चितच गोव्यात आणि महाराष्ट्रात देखील समान सरकार आहे, म्हणजे भाजप पुरस्कृत सरकार आहेत. त्याच्यामुळे मी निश्चितच अशी अपेक्षा करतो की गोव्यातील भाजप सरकारने आणि महाराष्ट्रातील भाजप सरकारने मिळून जर काही अशा प्रकारचा प्रोग्राम जर गोव्यातील खेळाडूंना आणि कोचेस पुरवण्याच्या संदर्भात जर अशी काही गोष्ट होऊ शकली तर ती गोव्याच्यासाठी नक्कीच आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट असेल. सर, तुम्ही तुमच्या संघटनेच्या संदर्भात आणि महाराष्ट्राच्या जे काही संदर्भात माहिती दिली आणि गोव्यासाठी देखील पुढाकाराचा हात तुम्ही देताय, याच्या संदर्भात माहिती दिल्याबद्दल प्रुडंटतर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानतो. थँक्यू सर, धन्यवाद.